नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. नमस्कार. सगळे कोकणी भाषिक अभिमान्याक कळवणी. कोकणी भाषा अभिमानी संघटना कारवार हे मी आयतार तारीख 27 ऑगस्ट 2023 दिसा सांजे 4 वाजताना सदाशिवगडच्या गोल्डन जुबिली हॉलात कोकणी राष्ट्र मान्यता दिस मनयतले. या कार्यक्रमाचे अध्यक्ष भौमानेस आनंदू नाईक अभियंते तर मुखेल सोयरे म्हणून भौमानेस अनिरुद्ध हळदीपूर वकील समाजसेवक आणि भौमानेस दिनकर साळुंके उद्योजक हे उपस्थित रावतले. भौमानेस संदेश प्रभुदेसाय गोय हे पत्रकार मुखेल उलोवपी आसतले. या वेळार पारंपरिक शेतकार म्हणल्यार कुळवाडी श्री पुरुषोत्तम नाईक आणि श्री लक्ष्मीकांत नाईक तर मेस्त गणपती आचारी, कुंभार शांता फोंडेकर, नुस्ते मारपी जयवंत मेहता तसेच आपापल्या ग्रामपंचायत वाठारात कोकणी देवनागरीत रस्ता फलकाची नाव बरोवचो ठराव घेतिल्ल्या ग्रामपंचायती वैलवाडा सिद्धर, हणकोण, अस्नोटी, मुडगेरी, चित्ताकुला आणि कारवार नगरपालिका हांचो सत्कार जातलो. सगळ्यांनी या कार्यक्रमात उपस्थित राहून या कार्यक्रमाची शोभा वाडोवची अशी विनंती कोकणी भाषा अभिमानी संघटनेने केला. जय कोकणी. आतपळ्या आयचे खबरो. गरजू व्यक्तीक ऐन वेळाचे रक्तदान करून मानवीयता दाखयले कारवार गुरुमठाचे राजेश बाडकर. कारवार तालुक्याच्या मल्लापूर हिंदुवाडा निवासी महाबळेश्वर बांदेकर या 60 वर्षाच्या व्यक्तीक लिव्हराच्या समस्ये लागून कारवारच्या जिल्हा आस्पत्रेत उपचार करताना तूर्त ओ पॉझिटिव्ह ग्रुपाच्या रक्ताची गरज पडिल्ल्यान कारवार गुरुमठ निवासी राजेश बांदेकर हेमकी खबर कळताच ताबडतोब जिल्हा आस्पत्रेत रक्तनिधी केंद्राक भेट दिवन तेमचे खातीर आपले रक्तदान केले. राजेश हेमी जनशक्ती वेदिकेचे सक्रिय सदस्य असून हे तेमी 18वे वेळा रक्तदान केल्ले आसा. ऐन वेळा रक्तदान करून उपचार घेवच्या पेशंटाक पूर्ण इलाज करूंक सोपी जाले म्हूण जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष माधव नायक हेमी राजेश हेमका अभिनंदन केला. कारवार नगरपालिकेच्या नूतन पौरायुक्ताक कारवारच्या सिव्हिल सल्ला इंजिनियर संघाकडच्यान स्वागत. कारवारच्या सिव्हिल सल्ला इंजिनियर संघा वतीन कारवार नगरपालिकेचे नूतन पौरायुक्त श्री के चंद्रमौळी हेमका पुष्पगुच्छ देऊन स्वागत केले. या वेळार संघाचे अध्यक्ष श्री प्रीतम मासुरकर हेमी पौरायुक्ताक सुंदर कारवार शहरात स्वागत केले. कारवार शहराच्या अभिवृद्धी योजनेत आमगे संघाचं इंजिनियर तांत्रिक विषयात आपापलो अनुभव वाटून घेऊन कारवार शहराच्या अभिवृद्धी योजनेक यशस्वी करूक सदा सहकार्य करतले असो भरवस दिलो. या वेळार संघाचे कार्यदर्शी आणि इतर सदस्य हजर आशिल्ले. अंकोला होसकंबी न्हंयत प्रत्यक्ष मानगे ग्रामस्थां भितर भयाचे वातावरण. अंकोला कारवार जिल्ह्याच्या अंकोला तालुक्याच्या होसकंबी पुला लागीं न्हंयचे वीक्षण करताना एक प्रवासी युवतीक न्हंयत अचानक मानगे दिशिल्ल्यान भिवून ती युवती बेशुद्ध पडिल्ली घटना ब्रेस्ताराक घडली. शंकर दोडमनी हे कुटुंब मूळ धारवाडचे ब्रेस्ताराक खास प्रवासाक म्हूण विभूती फॉल्स पळोवंक आनी गोकर्णात म्हूण येयले. विभूती फॉल्सा कडेन वयतना वाटेर होसकंबी पुला लागींच्या न्हंयचे दृश्य पळोवन गाडी थांबोवन न्हंयचे वीक्षण करूं लागिल्ली. तेन्ना सेल्फी काडटना अचानक न्हंयतल्यान मोठ्या आकाराचे एक मानगे येयले पळोवन ती युवती बेशुद्ध पडली. तेमगे कुटुंबान ताबडतोब अंकोलाच्या खासगी आस्पत्रेत हाडून उपचार केले. या होसकंबी न्हंयत अचानक मानगे दिशिल्ल्यान आजूबाजूच्या परिसरात भयाचे वातावरण तयार जाला. कारण या न्हंयत नुस्ती धरूंक प्रवासी मौज मस्तेसाठी सकल उतरतात. तसेच केन्ना केन्ना शिदनात निळे म्हणल्यार जोप काडूक म्हूण पैसल गांवच्यान येवन ह्या न्हंयत उतरतात. जाल्यार या मानग्या पांयान न्हंयत उतरूंक आतां भंय जाला. संबंधीत खात्यान या मानग्याक दुसरे कडेन व्होवन सोडची वेवस्था करूं जाय अशें होसकंबी ग्रामाच्या नागरिकांन आग्रह केला. कारवारच्या शेजवाडात आंगणात दवरल्या दुचाकीत काळिंग सर्प. कारवारच्या शेजवाड हिंगा मंजुनाथ नायक हेमी आपले दुचाकी बायक वाहन आंगणात दवरिले. बायकाच्या फाटले बाजून चैन पॉकेटा कडेन अचानक काळिंग सर्प दिशिल्ल्यान एकच गोंधळ जालो. सर्पमित्र अनिल पुजारी हेमका घटनास्थळार आपोवन हाडन त्या काळिंग सर्पाक तेमी सुरक्षीत धरून जंगलाच्या रक्षीत प्रदेशात सोडलो. नंतर सगळ्यांक सुटकेचो श्वास सोडलो अशें प्रसार माध्यमाक कळ्ळां. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाच्या वीक्षकाक एक खास खबर. तुमगेली किंवा तुमगेल परिवाराच्या सदस्याली जनदिसाची खबर कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे योग्य दरात प्रसार करसाठी प्रत्येकी किंवा एक कुटुंबाच्या आवो बापू आणि 2 पोरां अशा 4 सदस्याली 1 वर्षा खातीर खास पॅकेज. तसेच लग्नाच्या वाढदिवसाची खबर प्रसारात योग्य दरात सवलत.
अधिक माहितीसाठी आजच स्क्रीनावर दिलेल्या नंबराचे संपर्क करा आणि नाव नोंदणी करा. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज असलेल्या देवकार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा अर्चा, होम हवन, गृहप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्यापाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तऱ्हेची सामग्री मिळते एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षाच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागाभागात घराकडे पावची व्यवस्था आशिल्ले आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळ अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.